मतदार यादीतील घोळांबाबत राज ठाकरेंच्या टीकेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलंय। पाहूयात। मुंबईकरांसाठी वेगवेगळ्या योजनांचा शुभारंभ झाला। राज ठाकरेंचं म्हणणं आहे की मुंबईमध्ये दोन जे ठाकरे बंधू आहेत त्यांचेच पक्ष मजबूत आहेत, बाकींची इतर पक्षांची ताकदच मुंबईत नाही असं त्यांनी थेट म्हटलं। असं आहे की 2014च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता। 2019च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता। 2024च्या विधानसभेतही मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे। अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही त्याच्यात हरकत घेण्याचं कारण नाही। प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या पक्षाला मोठं म्हणायचं। महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मत मांडले की जागाचा फॉर्म्युला भाजपचा सर्वाधिक आमदार अधिक आहे, त्यामुळे जास्त अर्थात जागा असतील, नेमकं कसं असेल अजून ते ठरलं थोडी आहे की चर्चा करून ठरवते की एकतर्फी थोडी ठरवायचं असतं। सगळ्या पार्टनर्सची चर्चा करून फॉर्म्युला ठरेल। मुंबईकरांसाठी वेगवेगळ्या योजनांचा शुभारंभ झाला। राज ठाकरेंचं म्हणणं आहे की मुंबईमध्ये दोन जे ठाकरे बंधू आहेत त्यांचेच पक्ष मजबूत आहेत, बाकींची इतर पक्षांची ताकदच मुंबईत नाही असं त्यांनी थेट म्हटलं। असं आहे की 2014च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता। 2019च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता। 2024च्या विधानसभेतही मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे। अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही त्याच्यात हरकत घेण्याचं कारण नाही। प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या पक्षाला मोठं म्हणायचं। मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मत मांडले की जागाचा फॉर्म्युला भाजपचा सर्वाधिक आमदार अधिक आहे, त्यामुळे जास्त अर्थात जागा असतील, नेमकं कसं असेल अजून ते ठरलं थोडी आहे की चर्चा करून ठरवते की एकतर्फी थोडी ठरवायचं असतं। सगळ्या पार्टनर्सची चर्चा करून फॉर्म्युला ठरेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।